Hello students, I am Dr. A.B. Patil. Welcome in this session of Cell Division, lecture number 3. In this lecture, we are going to discuss about one of the cell division, that is meiosis. In last lecture, we already discussed about the mitosis. And mitosis, which is essential for the growth and development, repair mechanism, wound healing process, as well as we already know that mitosis is essential for the asexual reproduction. Then the meiosis. The word meiosis was introduced by the scientist Farmer in 1905. And this meiosis, which is also known as a reductional cell division. Meiosis plus reductional cell division mantlata, because chromosome number reduced to half. And at the end of meiosis, 4 daughter cells are formed from 1 parental cell. Eka parental cell pasun, jeva meiosis complete honar hai, from 1 parental cell, 4 daughter cells are formed. Je eka parental cell pasun, 4 daughter cells form hoti. पण त्या 4 डॉटर सेल्स मधला क्रोमोसोम नंबर हा रिड्यूस्ड टू हाफ होणार आहे. एंड दिस मियोसिस व्हिच इज ऑलवेज टेक्स प्लेस इन द सेक्स सेल और द जर्म सेल्स ड्यूरिंग द सेक्शुअल रिप्रोडक्शन एट द टाइम ऑफ गॅमेट फॉर्मेशन. म्हणजे जेव्हा एखाद्या ऑर्गॅनिझम मध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होणार आहे, त्या सेक्शुअल रिप्रोडक्शनच्या वेळी गॅमेट फॉर्मेशनच्या वेळी मियोसिस होईल. Means due to the meiosis, the chromosome number reduced to half. For example, जर आपण बघितलं in human being, whenever there is a spermatogenesis process, and this spermatogenesis process is takes place in germinal epithelial cells of the seminiferous tubules. म्हणजे testis मधल्या seminiferous tubules मधल्या germinal epithelial cells मध्ये जेव्हा त्याच्यामध्ये meiosis होईल तेव्हा त्या एका सेल पासून 4 हॅप्लॉइड स्पर्म फॉर्म होते. म्हणजे जर आपण बघितलं जे काही जर्मिनल इपिथेलियल सेल असणार ते डिप्लॉइड सेल असेल आणि त्या डिप्लॉइड सेल मध्ये मियोसिस झाल्यानंतर ज्या काही 4 डॉटर सेल्स फॉर्म होतील, दीज 4 डॉटर सेल्स विच आर हॅप्लॉइड 1, मीन्स जो जर्मिनल इपिथेलियल सेलचा क्रोमोसोम नंबर हा 46 आहे, पण स्पर्म मधला क्रोमोसोम नंबर किती असणार आहे, 23 असेल, मीन्स रिड्यूस्ड टू हाफ. देन द मियोसिस विच इज ऑल्सो नोन ऍज द हेट्रोटायपिक डिव्हिजन. ह्याला काय म्हटलं तर हेट्रोटायपिक डिव्हिजन, बिकॉज ऍट द एंड ऑफ मियोसिस द 4 डॉटर सेल्स आर फॉर्म, दीज आर नॉट एक्झॅक्टली सिमिलर टू द पॅरेंटल सेल. म्हणजे ज्या काही 4 डॉटर सेल्स फॉर्म होणार आहेत ते जे काही गॅमेट्स फॉर्म होतील सेक्स सेल पासून जर्म सेल पासून, दीज आर नॉट सिमिलर टू द पॅरेंटल सेल, सो इट इज ऑल्सो नोन ऍज अ हेट्रोटायपिक डिव्हिजन. Then this meiosis, which is mainly divided into two types, that is meiosis first and meiosis second. Meiosis first, je meiosis first asel, this meiosis first, which is again divided into two steps, that is karyokinesis first and cytokinesis first. Already we know that karyokinesis means division of nucleus and cytokinesis means division of cytoplasm. So this karyokinesis first, which is again divided into 4 stages, that is prophase first, metaphase first, anaphase first and telophase first. Then here we discuss about in detail, that is karyokinesis. The after the completion of interphase, already we know that cell cycle, which is mainly divided into 2 phases, that is interphase and M phase. And interphase la apan kay manto, preparatory phase manto. Here the number of events or the number of synthesis which are takes place, protein synthesis, DNA replication, cell organelles, a number increase will, ya sagla process ha interphase madhe honar aahe. Now cell is ready for the M phase. And here the M phase, which is nothing but the
meiosis. Means after completion of this interphase, the cell is enter into the meiosis. The meiosis first and the karyokinesis first. त्या कॅरिओकायनेसिस फर्स्ट मधली जी प्रोफेज फर्स्ट असेल दिस प्रोफेज फर्स्ट विच इज ए लॉन्गर फेज और लॉन्गर स्टेज आहे बिकॉज दिस प्रोफेज फर्स्ट विच इज अगेन डिवाइडेड इनटू फाइव सब स्टेजेस या प्रोफेज फर्स्ट मध्ये परत पाच सब स्टेजेस असणार आहेत एंड दीज आर नथिंग बट द लिप्टोटीन झायगोटीन पॅचेटीन diplotin and diakinesis. The first stage, which is nothing but the liptotin. When the cell is enter into the liptotin, all chromosomes, they are thin and elongated. सगळे chromosomes कशे असतील thin and elongated असणार and all these chromosomes which are arranged in a specific orientation is in a specific manner, so this stage, which is also known as a bouquet stage, la bouquet stage pan mhatla jata karan pratyek chromosome madhe loop form hotil and there the terminal portion of these chromosome, end portion of this chromosome, which is attached to the nuclear membrane near to the centrioles and it look like the bouquet, so this stage, which is also known as a bouquet stage, and all chromosomes which are thin and elongated, each chromosome which having its own centromere. प्रत्येक क्रोमोसोमचा एक काय असणार आहे सेंट्रोमियर प्रेझेंट असेल. Then each chromosome having the two chromatids, पण इथे आपल्याला काय दिसणार आहे हे स्पेसिफिक असे डिफरंट क्रोमॅटिड्स आपल्याला इथं ऑब्झर्व होत नाही फक्त आपल्याला एक सिंगल असा क्रोमोझोम पाहायला मिळतो अँड ऑल दीज क्रोमोझोम्स विच आर थिन अँड इलॉन्गेटेड अँड ईच क्रोमोझोम हॅव्हिंग द सेंट्रोमियर देन इफ द दिस मियोसिस टेक्स प्लेस इन द ॲनिमल सेल देन देर आर टू सेंट्रिओल्स विच आर ऑल्सो प्रेझेंट सेंट्रिओल्स इथं प्रेझेंट असते देन the after this liptotin stage the cell is enter into the zygotin stage madhe cell janar when the cell is enter into the zygotin stage the homologous chromosome they lie near to each other means already we know that the for example jar apan human being madhe baghitlo tar 46 chromosomes ahet प्रत्येक सेल मध्ये 46 क्रोमोझोम्स असतील तशा सेक्स सेल जर्म सेल मध्ये पण ती डिप्लॉइड आहे 46 क्रोमोझोम्स आहेत त्याच्यामध्ये 23 हे पॅटर्नल क्रोमोझोम्स असतील म्हणजे फादर कडून आलेले क्रोमोझोम्स आहेत अँड 23 मदर कडून आलेले क्रोमोझोम्स आहेत कारण होल ह्युमन बिंगची बॉडी फॉर्म होताना ती कशापासून फॉर्म झालेली आहे झायगोट पासून फॉर्म झाली मीन्स द आफ्टर द फ्युजन ऑफ द मेल अँड फिमेल गॅमेट देर इज अ फॉर्मेशन ऑफ झायगोट अँड झायगोट मध्ये परत डिव्हिजन रिडिव्हिजन होत गेलं मायटॉसिस झालं आणि त्याची बॉडी फॉर्म झाली म्हणजे 23 क्रोमोझोम्स मदर कडून आले 23 फादर कडून आले अँड इन दिस वे द ईच क्रोमोझोम हॅज इट्स होमोलॉग और द इट्स सिमिलर क्रोमोझोम म्हणजे समजा पॅटर्नल कडून आलेला एक नंबरचा क्रोमोझोम असेल त्याच्यासारखा सेम होमोलॉगस क्रोमोझोम हा मदर कडून आलेला फर्स्ट नंबरचा क्रोमोझोम असणार म्हणजेच कसं असेल होमोलॉगस क्रोमोझोम याचा अर्थ काय तर द क्रोमोझोम्स विच आर स्ट्रक्चरली अँड फंक्शनली सिमिलर वन जे क्रोमोझोम स्ट्रक्चरली आणि फंक्शनली सिमिलर आहेत म्हणजे इथं आपण जर हे दोन क्रोमोझोम्स बघितले तर हे दोन क्रोमोझोम्स हे कसे असतील ते होमोलॉगस क्रोमोझोम्स आहेत बिकॉज स्ट्रक्चरली अँड फंक्शनली दे आर सिमिलर वन मीन्स दिस क्रोमोझोम हॅव्हिंग द सिमिलर नंबर ऑफ द जीन्स म्हणजे जेवढे पॅटर्नल कडून आलेल्या क्रोमोझोम वरती जीन्स प्रेझेंट आहेत तेवढेच मॅटर्नल कडून आलेल्या क्रोमोझोम वरती पण जीन्स प्रेझेंट असतील आणि जे जीन्स प्रेझेंट असणार आहेत ते जीन्स एकाच प्रकारचे कॅरेक्टर फिनोटायपिक कॅरेक्टर एक्सप्रेस करतील म्हणजे समजा हाईटचं कॅरेक्टर एक्सप्रेस करणारा जीन या क्रोमोझोम मॅटर्नल कडून आलेल्या क्रोमोझोम वरती असेल तर पॅटर्नल कडून आलेल्या क्रोमोझोम वरती पण काय असणार आहे तर हाईटचं कॅरेक्टर एक्सप्रेस करणारा जीन प्रेझेंट असेल
म्हणजे स्ट्रक्चरली आणि फंक्शनली हे क्रोमोझोम्स कसे आहेत, सिमिलर आहेत. देन क्रोमोझोम्स विच आर नोन ॲज होमोलॉगस क्रोमोझोम. When the cell is entering to the zygote, the homologous chromosome, they lie near to each other and the pairing of the homologous chromosome is takes place. And this process, which is known as a synapsis. Tala synapsis apan mhanto, that is the pairing of the homologous chromosome. Now, there is a formation of the bivalent or the dyad stage. या स्टेजला डायड स्टेज म्हटलं तर किंवा देर इज अ फॉर्मेशन ऑफ बायव्हॅलंट, कारण जेवढे क्रोमोझोम्स प्रेझेंट आहेत, आता इथं आपण फक्त एक क्रोमोझोम घेतलाय कारण आपल्याला इझिली ते डायग्राम मध्ये रिप्रेझेंट करता येत. जो काही स्पेसिफिक ऑर्गॅनिझम आहे त्याचा जो काही क्रोमोझोम नंबर असणार आहे त्याच्यामध्ये द आता समजा 46 क्रोमोझोम ह्युमन बिईंग मध्ये आपण घेतले तर ह्युमन बिईंगच्या जर्म सेल मध्ये तर 23 मदर कडून आले, 23 फादर कडून आले, त्याच्यामधल्या होमोलॉगस क्रोमोझोमचं काय होणार, पेरिंग होणार आहे. म्हणजे तिथं किती पेरिंग होतील, 23 पेअर्स फॉर्म होतील. जर आपण पी प्लांट मध्ये बघितलं तर त्याचा क्रोमोझोम नंबर 14 आहे, म्हणजे 7 मदर कडून आलेत, 7 फादर कडून आलेत, म्हणजे तिथं पेरिंग बायव्हॅलंट किती फॉर्म होणार आहे किंवा डायड किती फॉर्म होतील, 7 फॉर्म होतील. इन दिस वे द बायव्हॅलंट्स आर फॉर्म, होमोलॉगस क्रोमोझोम दे लाय नियर टू इच अदर अँड पेरिंग ऑफ द होमोलॉगस क्रोमोझोम टेक्स प्लेस इन दिस झायगोटिन स्टेज. देन आता या लिप्टोटिन झायगोटिन मध्ये आपण जर बघितलं न्यूक्लिअर मेम्ब्रेन न्यूक्लिओलस हे डिस्टिंक्टली प्रेझेंट असणार. देन द नेक्स्ट असेल इथं आपण जर बघितलं इच क्रोमोझोम विच हॅव्हिंग द टू सिस्टर क्रोमॅटिड, प्रत्येक क्रोमोझोमच्या दोन क्रोमॅटिड्स असणार आहेत. म्हणजे मॅटर्नलच्या क्रोमोझोमच्या दोन क्रोमॅटिड्स असतील, पॅटर्नल क्रोमोझोमच्या दोन क्रोमॅटिड्स असतील, बट दे आर नॉट क्लिअरली ऑब्झर्व्ड इन दिस झायगोटिन स्टेज. देन आफ्टर द कम्प्लिशन ऑफ दिस झायगोटिन स्टेज द सेल इज एंटर इन टू द पॅचिटिन स्टेज. सेल कशामध्ये जाणार, पॅचिटिन स्टेज मध्ये जाईल. हिअर वी डिस्टिंक्टली ऑब्झर्व द क्रोमॅटिड्स ऑफ द इच क्रोमोझोम. ऑलरेडी वी नो दॅट इन झायगोटिन स्टेज देर इज ए पेरिंग ऑफ होमोलॉगस क्रोमोझोम, बायव्हॅलंट फॉर्म झाले. सो द इच क्रोमोझोम हॅव्हिंग द टू क्रोमॅटिड्स अँड द क्रोमॅटिड्स ऑफ दिज पॅटर्नल, आता हा समजा पॅटर्नलचा क्रोमोझोम आहे, त्याचे दोन क्रोमॅटिड्स आहेत, तर त्यांना आपण काय म्हणणार आहोत, सिस्टर क्रोमॅटिड्स. हे दोन काय आहेत, सिस्टर क्रोमॅटिड्स. आणि हा मदर कडून आलेला क्रोमोझोम आहे, त्याचे जे क्रोमॅटिड्स असतील त्यांना पण आपण काय म्हणणार आहोत, सिस्टर क्रोमॅटिड्स म्हणणार आहोत. पण पॅटर्नलचा एक क्रोमॅटिड आणि मॅटर्नलचा एक क्रोमॅटिड जो असेल, दीज आर नोन एज नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स, त्यांना आपण काय म्हणणार आहोत, नॉन सिस्टर क्रोमॅटिड. नाऊ ऍट इच बायव्हॅलंट वी ऑब्झर्व द फोर क्रोमॅटिड्स, प्रत्येक बायव्हॅलंटच्या तिथं आपल्याला काय पाहायला मिळतील, चार क्रोमॅटिड्स पाहायला मिळतील. सो हिअर दिस स्टेज विच इज ऑल्सो नोन एज ए टेट्रॅड स्टेज, आपण टेट्रॅड स्टेज पण याला म्हणणार. देन द इन दिस स्टेज, या पॅचिटिन स्टेज मध्ये काय होईल, तर द पॅचिटिन इन पॅचिटिन स्टेज द क्रॉसिंग ओव्हरिस टेक्स प्लेस इन बिटवीन द नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स, म्हणजे पॅटर्नलचा एक क्रोमॅटिड आणि मॅटर्नलचा एक क्रोमॅटिड, या दोन क्रोमॅटिडना आपण काय म्हणणार आहोत, नॉन सिस्टर क्रोमॅटिड म्हणणार. अँड द जेनेटिक मटेरियल इज एक्सचेंज, जे काय जेनेटिक मटेरियल एक्सचेंज होणार आहे, दिस जेनेटिक मटेरियल इज एक्सचेंज इन बिटवीन द नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स, मीन्स द क्रॉसिंग ओव्हर इज टेक्स प्लेस इन द नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स ऑफ द होमोलॉगस क्रोमोझोम. होमोलॉगस क्रोमोझोमच्या नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स मध्ये जेनेटिक मटेरियल एक्सचेंज होईल, as well as means the crossing over is takes place in between the non-sister chromatids of the homologous chromosome. The point at which the crossing over is takes place, ja point la crossing over honar aahe, this
पॉइंट विच इज नोन एज अ चाजमा, त्याला आपण चाजमा म्हणतो. द नंबर ऑफ पॉइंट्स असेल तर त्याला चाजमाटा म्हणायचं, सिंगल असेल चाजमा आपण म्हणणार. इच होमोलॉगस पेअर ऑर बाय व्हॅलेंट शोज ए सिंगल चाजमा, एक तरी चाजमा तिथे असणार आहे. देन द हाउ दिस क्रॉसिंग ओवर टेक्स प्लेस, वेन एव्हर द जेनेटिक मटेरियल इज एक्सचेंज ऍट दॅट टाइम ऑनसिस्टर क्रोमॅटिड्स ऑफ द होमोलॉगस क्रोमोझोम, होमोलॉगस क्रोमोझोमचे जे नॉन सिस्टर क्रोमॅटिड असेल त्याच्यातला काही पार्ट काय होणार आहे, हा कट होईल, म्हणजेच काय होईल, ब्रेक होणार आहे, दॅट इज निकिंग होईल तिथं. अँड फॉर दॅट प्रोसेस वन ऑफ द एन्झाईम प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल विच इज नथिंग बट द एंडोन्युक्लियस एन्झाईम. ते एंडोन्युक्लियस एन्झाईम काय करेल, हा पार्ट या पॅटर्नलच्या क्रोमोझोमचा हा पार्ट काय करणार, कट करणार आहे. आणि तो कुठं जाऊन जॉईन होईल, मॅटर्नलच्या क्रोमोझोम वरती जॉईन होणार. आणि त्याचं रिजॉइनिंग होण्यासाठी म्हणजे अनलिंग प्रोसेस होण्यासाठी तिथे एक एन्झाईम लागणार आहे, अँड दिस इज नथिंग बट द लायगेज एन्झाईम. मीन्स वेन एव्हर द जेनेटिक मटेरियल इज एक्सचेंज ऑर क्रॉसिंग ओवर इज टेक्स प्लेस ऍट दॅट टाइम एंडोन्युक्लियस अँड लायगेज एन्झाईम प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल फॉर कटिंग दिस क्रोमोझोम, दॅट इज द सम पार्ट ऑफ द क्रोमॅटिड, अँड रिजॉइनिंग म्हणजेच पॅटर्नलचा काही पार्ट हा मॅटर्नलच्या क्रोमोझोम मध्ये जॉईन होणार, मॅटर्नलच्या क्रोमोझोम मधला काही पार्ट हा पॅटर्नलच्या क्रोमोझोम वरती परत जॉईन होणार. इन दिस वे द इन पॅचेटिंग स्टेज द क्रॉसिंग ओव्हर इज टेक्स प्लेस ऑर चाजमाटा फॉर्मेशन आर टेक्स प्लेस इन द पॅचेटिंग स्टेज. देन after the completion of this pachytene stage the cell is enter into the diplotene stage. cell kasha madhe janar aata diplotene stage madhe jay. the when the cell is enter into the diplotene stage ata ithe apan jar baghitla ya pachytene stage madhe kay honar aahe je centrioles astil te halu halu polar region kade migrate honar aahe. antar cell diplotene madhe aali, diplotene madhe aalyanantar ज्या पॉइंटला म्हणजेच क्रॉसिंग ओवर कम्प्लीट झालं, देन दीज नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स ऑफ द होमोलॉगस क्रोमोझोम, होमोलॉगस क्रोमोझोमचे नॉन सिस्टर क्रोमॅटिड जे असतील, दीज नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स विच स्टार्ट टू रिपेल फ्रॉम इच अदर, हे एकमेकापासून काय व्हायला लागतात, दे स्टार्ट रिपेल फ्रॉम इच अदर, बट दे आर नॉट कम्प्लीटली सेपरेट, they are attached at a point where the crossing over takes place means the chasmata, म्हणजे ज्या ठिकाणी चाजमाटा फॉर्म झालाय त्या पॉइंटला फक्त ते अटॅच असणार आहे, बाकी त्याचे जे नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स असतील, दिस नॉन सिस्टर क्रोमॅटिड्स विच स्टार्ट रिपेल फ्रॉम इच अदर, सेपरेट फ्रॉम इच अदर, अँड दे आर अटॅच ओनली ऍट द चाजमाटा. देन also here we observed that chromosomes which become thick, chromosomes हे thick होणार due to condensation process, म्हणजे ही condensation ची process actually zygotin stage मध्ये start होणार आहे, आणि हळूहळू हे chromosomes हे कसे होतील, thick and short व्हायला लागते. then in some animals we observed that for example जर आपण human being मध्ये बघितलं, all oocytes of the human female reach diplotene stage in the fifth month of the fetus and remain so many years till the ovulation is to occur, म्हणजे human being मध्ये all oocytes ज्या फॉर्म होणार आहेत, all oocytes in human female the reach diplotene, ज्या ओसाइट्स असतील त्या डिप्लोटिन स्टेज मध्ये कधी येणार आहे, तर जेव्हा ते फिटस फिफ्थ पाचव्या महिन्याचं जेव्हा फिटस होणार आहे, फिफ्थ मंथचं जे फिटस असेल तोपर्यंत त्याची डिप्लोटिन स्टेज येईल, आणि त्या डिप्लोटिन स्टेजलाच काय होणार आहेत, ह्या सगळ्या ओसाइट तिथंच त्या डिप्लोटिन स्टेज मध्येच राहणार आहेत, दे रिमेन इन द डिप्लोटिन स्टेज अप टू द ओव्हुलेशन प्रोसेस, म्हणजे भरपूर वर्ष त्या तिथेच राहणार आहेत जोपर्यंत काय होत नाही, ओव्हुलेशनची प्रोसेस फॉर्म होत नाही. ऍज वेल ऍज वी ऑल्सो ऑब्झर्व दॅट
the infusish amphibians, fishes, amphibians, reptiles, birds, the bivalent elongates, जे काही bivalents असतात ते bivalents elongate होतात and becomes converted into the lamp brush chromosome. म्हणजे फिशेस, amphibians, reptiles and birds मध्ये आपल्याला काय पाहायला मिळेल, तर जे bivalents असतात, bivalent आपण इथे बघतोय की या झायगोटिन स्टेज मध्ये जे bivalent फॉर्म होणार आहे, दीज bivalent which become elongates, the bivalents elongates and converted in the lamp brush chromosome for the synthesis of the specific biochemical. स्पेसिफिक बायोकेमिकल त्याला सिंथेसाइज करायचं आहे, त्यासाठी त्याचं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे, लॅम्प ब्रश क्रोमोसोम. देन आफ्टर द कम्प्लीशन ऑफ दिस डिप्लोटिंग स्टेज, ही डिप्लोटिंग स्टेज कम्प्लीट झाली म्हणजेच काय झालंय, क्रोमोसोम दे आर दे रिपेल फ्रॉम इच अदर, दे आर अटॅच ओनली ऍट द दिस चाजमाटा रिजन ला फक्त ते अटॅच. देन द सेल इज एंटर इन टू द डायकायनेसिस, दिस इज द लास्ट स्टेज ऑफ द प्रोफेस फर्स्ट. हियर द ऑल क्रोमोसोम दे अगेन अंडर गो द कंडेन्सेशन, दे बिकम थिक एंड शॉर्ट एंड द देर इज ए दट इज द डिस्प्लेसमेंट ऑफ दिस चाजमाटा फ्रॉम द सेंट्रोमियर टू द एंड ऑफ द क्रोमोसोम. म्हणजे समजा या पॉइंटला चाजमाटा फॉर्म झाला असेल तर हळूहळू तो चाजमा काय होणार आहे, विच मूव फ्रॉम द सेंट्रोमियर टू द एंड ऑफ क्रोमोसोम अँड दिस प्रोसेस विच इज नोन एज अ टर्मिनलायझेशन. दिस टर्मिनलायझेशन विच इज टेक्स प्लेस इन द डायकायनेसिस. देन इन डायकायनेसिस न्यूक्लिअर मेम्ब्रेन अँड न्यूक्लिओलस डिसअपियर. आतापर्यंत जर आपण बघितलं लिप्टोटीन, झायगोटीन, पॅचिटीन, डिप्लोटीन या सगळ्या स्टेज मध्ये न्यूक्लिअर मेम्ब्रेन, न्यूक्लिओलस आपल्याला पाहायला मिळतं, पण जेव्हा सेल ही प्रोफेजच्या प्रोफेस फर्स्टच्या सगळ्यात शेवटच्या स्टेज मध्ये जाणार आहे, डायकायनेसिस मध्ये जाईल, तेव्हा ऍट द एंड ऑफ डायकायनेसिस न्यूक्लिअर मेम्ब्रेन अँड न्यूक्लिओलस कम्प्लिटली डिसअपियर, स्पिंडल फायबर फॉर्मेशन इज कम्प्लीट, स्पिंडल फायबर फॉर्मेशन कम्प्लीट होणार आहे. देन इफ इट इज ए ॲनिमल सेल देन दी सेंट्रिओल्स विच आर मूव टुवर्ड्स द पोलार रिजन, पोलार रिजनला ते मूव होते. देन ऑल्सो नियर टू दिस सेंट्रिओल ॲस्ट्रल रेज आर फॉर्म. इन दिस वे हिअर द प्रोफेस फर्स्ट इज कम्प्लीट अँड द सेल इज एंटर इन टू द मेटाफेस फर्स्ट. सेल कशामध्ये येणार आहे, मेटाफेस फर्स्ट मध्ये. आता या प्रोफेस मध्ये नंबर ऑफ चेंजेस झाले आणि इथं आपण बघू शकतोय की जे काय ही होमोलॉगस क्रोमोझोमची पेअर आहे त्याच्यामधल्या मॅटर्नल क्रोमोझोम वरती काही पॅटर्नलचे जीन आलेत आणि दॅट इज द पॅटर्नलच्या क्रोमोझोम वरती काही मॅटर्नलचे जीन आलेले आहेत. देन द सेल इज एंटरिंग टू द मेटाफेस, द स्पिंडल फायबर फॉर्मेशन इज कम्प्लीट, न्यूक्लिअर मेम्ब्रेन न्यूक्लिओलस डिसअपियर अँड ऑल क्रोमोसोम्स दे आर प्रेझेंट इन द इक्विटोरियल रिजन, और ऑल क्रोमोसोम्स दे आर हेल्ड ऍट द इक्विटोरियल रिजन, मिडल रिजन ऑफ द सेल विथ द हेल्प ऑफ स्पिंडल फायबर्स. अँड दीज होमोलॉगस मीन्स होमोलॉगस पेअर्स विच आर प्रेझेंट ऍट द इक्विटोरियल ऑर द मिडल रिजन. जेव्हा सेल मेटाफेज फर्स्ट मध्ये असेल त्यावेळी सुद्धा क्रोमोसोम्स हे काय असतील, या चाजमाटा रिजनला काही प्रमाणात काय असणार आहेत ते, तर अटॅच असणार आहेत. होमोलॉगस क्रोमोझोमच्या नॉन सिस्टर क्रोमॅटिड मध्ये ते काय असतील, अटॅच असतील. देन द ऍट द एंड ऑफ दिस मेटाफेस दीज आर कम्प्लिटली सेपरेट, ते एकमेकापासून कम्प्लिटली सेपरेट होणार आहेत. अँड इन दिस मेटाफेस फर्स्ट वी ऑब्झर्व द टू टाइप्स ऑफ द स्पिंडल फायबर्स, दोन प्रकारचे स्पिंडल फायबर्स इथं आपल्याला पाहायला मिळतील. सम स्पिंडल फायबर्स फ्रॉम वन पोलार रिजन टू अदर पोलार रिजन अँड दीज आर नथिंग बट द कंटिन्युअस स्पिंडल फायबर्स और इंटरपोलार स्पिंडल फायबर्स.
and the spindle fibers which are attached to the centromere of the chromosome, these are nothing but the kinetochore fibers or chromosomal fibers. Then the also the astral rays which are present near to this centrioles jo tita astral rays pan present asti. Then the cell is enter into the anaphase first. Cell ata kasha madhe janar hai? Anaphase first madhe jay. When the cell is enter into the anaphase first, at that time these spindle fibers which exert the force on this chromosome, जे क्रोमोसोम होमोलॉगस क्रोमोसोम जे काही इथं इक्विटोरियल रिजनला प्रेझेंट असणार आहे, ऑन दिस क्रोमोसोम द स्पिंडल फायबर्स एक्झर्ट द फोर्स अँड ड्यू टू द फोर्स एक्झर्टेड बाय द स्पिंडल फायबर्स एज वेल एज द रिपल्सिव फोर्स विच इज डेव्हलप इन बिटवीन दिस होमोलॉगस क्रोमोसोम होमोलॉगस क्रोमोसोम मॅटर्नल अँड पॅटर्नलच्या क्रोमोसोम मध्ये रिपल्सिव फोर्स फॉर्म होणार आहे, ड्यू टू विच दीज होमोलॉगस क्रोमोसोम दे आर सेपरेट फ्रॉम इच अदर अँड दे आर मूव टुवर्ड्स द पोल. म्हणजेच एक क्रोमोसोम हा एका पोलला त्याची मुवमेंट होणार आहे, दुसरा जो असणार आहे तो दुसऱ्या पोलला मूव होईल. मीन्स द फोर्स एक्झर्टेड बाय दिस स्पिंडल फायबर्स वन क्रोमोसोम विच इज पुल टुवर्ड्स द one pole, other chromosome which is this chromosome, remaining chromosome which is pulled towards the other pole. In this way half number of the chromosome they are pulled towards the one pole, remaining half number of the chromosome they are pulled towards the other pole. Dusrya pole la te kay kele janar ahet, odle janar ahet. Then in this way in this anaphase madhe jar apan baghitla tar pratyek polar region la aplyala क्रोमोसोम हाफ नंबर ऑफ द क्रोमोसोम्स दिसते. देन इन दिस एनाफेज फर्स्ट वी ऑब्झर्व द थ्री डिफरंट टाइप्स ऑफ द स्पिंडल फायबर, दॅट इज कंटिन्युअस स्पिंडल फायबर, देन क्रोमोसोमल स्पिंडल फायबर्स एज वेल एज इंटर क्रोमोसोमल स्पिंडल फायबर्स. देन आफ्टर द कंप्लीशन ऑफ एनाफेज फर्स्ट द सेल इज एंटर इन टू द टिलोफेज फर्स्ट. सेल कशामध्ये जाणार आहे तर टिलोफेज फर्स्ट मध्ये जाईल. देन लाईक द मायटोसिस, मायटोसिस सारखं आपण इथं असं म्हणू शकत नाही की इट इज द रिव्हर्स ऑफ द प्रोफेज, कारण आपल्याला माहिती आहे की मिओसिस मधली प्रोफेज फर्स्ट जी असणार आहे तिथे नंबर ऑफ चेंजेस होते. सो द टिलोफेज फर्स्ट हिअर न्यूक्लिअर मेम्ब्रेन reappear and which surround these chromosomes which are present to the respective pole. प्रत्येक पोलार रिजन ना जे काही क्रोमोसोम्स असणार आहेत त्याच्या भोवती काय फॉर्म होईल, न्यूक्लियर मेम्ब्रेन फॉर्म होणार. अँड इन इच न्यूक्लियस ऑल्सो न्यूक्लिओलस इज रिअपियर, मीन्स न्यूक्लियर मेम्ब्रेन अँड न्यूक्लिओलस रिअपियर. Then spindle fibers are degenerate, spindle fibers, then astral rays, these are degenerate hoti. Then the all chromosomes they undergo decoiling, je kai chromosomes asnar hai tacha decoiling hoil, hydration hoil and all these chromosomes they become thin and elongated. Sagle chromosomes kashe honar hai? Thin and elongated hoti. In this way at the end of telophase first two daughter nuclei form and each daughter nucleus which having half number of the chromosome, means at the end of telophase first two haploid nuclei form. Then the cell is enter into the cytokinesis, means here there is a completion of the karyokinesis first. इथे karyokinesis first complete झाली आणि cell आता कशात जाणार आहे तर cytokinesis first मध्ये जाईल. In cytokinesis first the division of cytoplasm is takes place and if it is, आता इथं आपण animal cell बघतोय, means the cytokinesis which is takes place by the cleavage method means the constriction or the furrow is formed and this furrow which is extend up to the center of this cell
And in this way, cytoplasm and cell organelles are distributed, and then there is a formation of the two daughter cells formed. If the cytokinesis first, which is takes place in the plant cell, then cytokinesis, which is takes place by the cell plate formation, means the cell plate which is formed in the center of the cell, which extend from the center to the periphery, and the two daughter cells are formed, and these two daughter cells which having the half number of the chromosome. So at the end of meiosis first, two daughter cells are formed which having the half number of the chromosome, means haploid daughter cells are formed. In this way, here we completed the meiosis first. आता या meiosis first वरती आपल्याला number of questions विचारले जातात, means this part which is very important for your NEET and CET. NEET आणि CET साठी हा important part आहे, कारण या prophase first मधल्या ज्या stages आहेत, लिप्टोटीन, झायगोटीन, पॅचिटीन, डिप्लोटीन, डायकायनेसिस, त्याच्यामध्ये जे काही नंबर ऑफ चेंजेस होणार आहेत त्यावरती आपल्याला क्वेश्चन्स विचारले जातात. फॉर एक्झाम्पल, जर आपण बघितलं क्रॉसिंग ओरिस टेक्स प्लेस इन पॅचिटीन, चाजमा फॉर्मेशन, किंवा टर्मिनलायझेशन प्रोसेस टेक्स प्लेस इन, किंवा मॅच द पेअर मध्ये या स्टेजेसची नावं दिली जातील आणि प्रत्येक स्टेज मध्ये जे काही चेंजेस होणार आहेत ते एका साईडला दिले जातील आणि मॅच द पेअरचा सुद्धा क्वेश्चन याच्यावरती विचारला जाऊ शकतो. किंवा थेरी साठी याच्यावरती क्वेश्चन विचारताना डिस्क्राइब द वेरियस स्टेजेस ऑफ द प्रोफेज फर्स्ट, अशा टाइपचा पण क्वेश्चन विचारला जातो. किंवा एखादी स्टेज दिली जाते, त्याची डायग्राम दिली जाते, आयडेंटिफाय अँड डिस्क्राइब म्हटलं जातं. किंवा या डायग्राम्स आपल्याला नीट साठी सुद्धा इम्पॉर्टंट आहे. एखादी डायग्राम आपल्याला दिली जाईल आणि ती आयडेंटिफाय करावी लागेल, किंवा त्याच्यामध्ये एक तीन चार डायग्राम दिल्या जातील, त्याला ए बी सी डी असं नाव दिलं जाईल आणि ते आपल्याला त्याच्या ऑप्शन्स दिले जातील, त्याच्यावरून सुद्धा त्या डायग्राम आपल्याला आयडेंटिफाय करावा लागेल. किंवा हा जो पार्ट आपण बघितला की काही सेल्स काय असणार आहेत, दे रिमेन इन द डिप्लोटीन स्टेज, मग कुठल्या सेल्स या डिप्लोटीन स्टेज मध्ये राहणार आहेत, अशा टाईपचा पण क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. सो दिस पॉइंट इज ऑल्सो इम्पॉर्टंट वन. इन दिस वे हिअर वी कम्प्लीटेड द मियोसिस फर्स्ट. इन नेक्स्ट लेक्चर we will discuss about the meiosis second. Thank you very much.